मालवणीत मोरी मुशी बोलतात. एकच काटा असणारं सॉफ्ट मटणासारखा मासा, बेबी शार्कची पिल्लं, लवकर शिजणारा, चवीला अप्रतिम आणि पौष्टिक, हाडांसाठी चांगला, भरपूर कॅल्शियम आणि फायबर असणारा मासा. त्याच्यामध्ये कोमट पाण्यात थोडा धुवावं लागतो, कारण त्याला उग्र थोडासा स्मेल असतो. कोमट पाण्यात हळद घालून स्वच्छ धुतला की त्याचा तो एक उग्रपणा निघून जातो. आणि त्याच्यासाठी आता वाटण मालवणी पद्धतीचं सुकं करतो आहे, म्हणजे कांदा खोबरे आले. तर साधारण बारीक कांदा फोडणीला, अर्धा कांदा उभा चिरून घेतला आहे, सुके गरम मसाले मिक्स घेतले, अर्धा इंच आले आणि धने, जायफळ, काळी मिरी, दालचिनी, खसखस 1 चमचा मात्र घेतला. त्याने चव चांगली येते. मालवणी मसाल्यात गरम मसाले असतातच, पण ॲडिशनल थोडे वरून घेतले की त्या फ्रेश मसाल्यांचा अरोमा छान येतो. आता तेलामध्ये सगळं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर थोडी घेतली आहे. लसूण, कांदा लाल होईपर्यंत परतायचा. हिरवी मिरची, आले. प्रमाण मी परत एकदा डिस्क्रिप्शनमध्ये देते, काय काय किती प्रमाणात घेतलं आहे. आता हे तुमच्याप्रमाणे कमी जास्त ग्रेव्ही कशी हवी, ही घट्ट असते ग्रेव्ही, त्यामुळे किती हवं त्याप्रमाणे तुम्ही वाटण घेऊ शकता. साधारण माझ्याकडे 2 मोठ्या मुश्या होत्या, ह्याच्याप्रमाणे अंदाजे मी वाटण घेते. मी सुकं खोबरं वापरते ह्यावेळी. खरं तर ओल्या खोबऱ्यात ही छान लागते. तुम्ही ओलं खोबरं वापरूनही बनवू शकता, सुकंही वापरू शकता. मसाला लाल परतून झाल्यात आपले सगळे गरम मसाले घरात जे अवेलेबल असतील ना, ते थोडे थोडे असं टाका, फक्त चवीसाठी, अरोमासाठी. मालवणी मसाला असेल तर गरम मसाल्यांची गरज नाही, पण जेव्हा मोरी, मटण, चिकन बनवतो तेव्हा फ्रेश अरोमासाठी वरनं थोडे थोडे टाकावे. घरात असतील तर खसखस थोडी जास्त घालावी, त्याने चव छान येते. आता सुके खोबरे सगळे लाल झाल्यावर परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरला मऊ वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर वाटणातच परतायची. त्याचा वाटण रेडी झालं आहे. कढईमध्ये तेल 2 ते 3 टेबलस्पून. ही सुकी करतो आहे आपण, त्यामुळे याला तेल जास्त लागतं. मोरीला तेलात चांगली ती मसाल्यात हे झाली ना, तिची चव चांगली लागते. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. पहिलं वाटण आपण शिजवून घेणार आहे, नंतर मोरी टाकणार आहोत. मुशी मोरी, कारण ती लवकर शिजते, त्यामुळे वाटण छान पहिलं कोकमं टाकून शिजवून घ्यायचं, मीठ वगैरे मसाला सगळं टाकून. मसाला आपण फोडणीतच टाकणार आहोत. कोथिंबीर टाकली आहे. मालवणी मसाला साधारण 2 चमचे टाकते मी. ही जरा तिखट आणि झणझणीत हवी तर ती चव छान लागते. मासा कोणताही, फिश म्हणा, चिकन, मटन, नॉनव्हेज, तिखट आणि झणझणीत असेल तर त्याची चव छान लागते. आणि ही सुकी करणार आहोत आपण. तुम्हाला पातळ हवी तर पातळ, कशी भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा राईसबरोबर तुम्ही खाऊ शकता. वाटण घालून तेलामध्ये छान वाटण असं परतून घ्यायचं आहे आणि मिक्सर धुवून ते पाणी आपण ॲड करणार आहोत. पाणी याच्यात ॲड करताना गरमच पाणी ॲड करायचं. आमसुले 4-5, मीठ चवीनुसार वाटणातच टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून चांगलं 5 मिनटं त्याला उकळवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. रस्सा छान शिजवून झाला आहे. मुशी टाकायची आहे, ढवळून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवून 1 ते 3 ते 4 मिनटं छान परत शिजवून घ्यायचं आहे. लवकर शिजते. ओव्हर कुक केली तर ती कुस्करून त्याच्यात सगळे मिक्स होणार आणि मग ती मजा जाईल. त्यामुळे 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून तिला छान शिजवून घ्यायचं आहे. नंतर गार्निशिंग कोथिंबीर आणि आपली मालवणी मुशी तयार आहे. राईस, भाकरीबरोबर आस्वाद घ्या. चमचमीत, झणझणीत, चवीला अप्रतिम आणि प्रकृतीसाठी पण चांगली.